आपल्या देशाचा पहिला प्रो बॉडी बिल्डर म्हणजे काय असतं हेच आपल्या देशाला माहिती नव्हतं. एका परक्या देशात जाऊन त्या ठिकाणी आपलं राष्ट्रगीत वाजवणं एक अभिमानाची गोष्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा त्यांची लोक पाठवली होती मला घ्यायला एअरपोर्टला आणि इम्पोर्टेड ब्रँडचा ब्रँड अँबॅसिडर बनणे हा मी एक इंडियाचा पहिला बॉडी बिल्डर. काही तर फेडरेशन मधून मला ना कोरेज चेक माझ्या समोर ठेवलेले होते. तर त्यातल्या मी 4 स्पर्धा जिंकल्यानंतर त्यातल्या 1-2 स्पर्धा मी माझे जे कॉम्पिटिटर्स असायचे त्यांच्यासाठी मी सोडायचो. छत्रपती शाहू महाराज एवढ्या चांगल्या पद्धतीने काम केलं की आपल्या कोल्हापूर जिल्हा आणि कोल्हापूरच्या आजूबाजूला कुस्ती आणि व्यायाम डेव्हलप झाला. नमस्कार सर. नमस्कार. तुमचं स्वागत आहे इव्हॉल्विंग संडेमध्ये. थँक्यू. एवढा सगळा प्रवास, एवढे सगळे टायटल्स, कॉम्पिटिशन्स सगळे मिळून झाल्यावर कसं वाटते तुम्हाला आत्ता? ॲक्च्युली माझा बॉडी बिल्डिंगचा प्रवास फार मोठा झालेला आहे आणि जेव्हा मागे वळून बघतो ना तर एवढी टायटल्स आणि एवढं सगळं कमवल्यानंतर मला असं वाटतं की मी फक्त जिंकलो नाही तर ती बॉडी बिल्डिंग जगलो. कारण माझे मित्र त्यावेळचे माझे काही कॉम्पिटिटर्स मला जेव्हा काही भेटतात ना तर मला ह्या शब्दातच ते व्यक्त करतात की बोलते सुहास तू कॉम्पिटिशन खेळला नाहीस किंवा तू नुसतं जिंकला नाहीस तर बोलले तू बॉडी बिल्डिंग जगलास आणि खरोखर तू त्या क्षेत्रात तुला हक्क आहे हे आम्ही बोलण्याचा असं प्रत्येकजण बोलत असं. आणि त्यामुळे मला वाटतं की मी खरोखर बॉडी बिल्डिंग जगलो. बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात करिअर होऊ शकतं हे देखील तुमच्याकडं बघूनच भरपूर तरुणांना त्यावेळी कळालं असेल की हे पण फील्ड आहे. आता क्रिकेटमध्ये, फुटबॉलमध्ये माहिती आहे लोकांना की ह्यात करिअर होऊन आपण देशाकडून खेळू शकतो किंवा आपल्या राज्याकडून खेळू शकतो. पण बॉडी बिल्डिंगमध्ये करिअर घडवून आणणे, पण ते फील्ड तुम्ही पुढे जाऊन कमर्शियलाइजसुद्धा केलं. म्हणजे बॉडी बिल्डिंगमध्ये पैसेसुद्धा मिळू शकतात हे सुद्धा तुम्हीच भारतात पहिल्यांदा सुरू केलं. तुम्ही नावं ऐकलं असेल त्यावेळेला भरत पाटील, संजय धुरे, मधुकर भोईंगडे, किशोर सोनसुरकर, सुरेश कांबळे ही त्यावेळची बॉडी बिल्डर्स होते. तर त्यावेळचे ते टॉप बॉडी बिल्डर होते. पण यातल्या बिचारांना कोणालाही एखादी गव्हर्नमेंट नोकरी मिळाली नाही किंवा ते कधी स्टेट लेवलला कधी 3मध्ये किंवा म्हणजे त्यांना गोल्ड मेडल मिळालं नाही महाराष्ट्रश्रीला वगैरे अशा पद्धतीचं होतं. पण जेव्हा मी आलो ना आल्यानंतर मला समजलं की बाबा मी बॉडी बिल्डिंगमध्ये जस्ट आल्यानंतर अरे मुलं इथं गेल्यानंतर आम्हाला स्पर्धेला फक्त सर्टिफिकेट मिळायचं आणि छोटीशी ट्रॉफी मिळायची. आणि मी जेव्हा त्या बॉडी बिल्डिंगमध्ये थोडं सर्च करायला लागलो तर मला समजलं की अरे याच्यासाठी अंडी खावी लागतात, अरे याच्यासाठी चिकन खावं लागतं मसल बनवण्यासाठी, तर फॅट फ्री डाएट घ्यावा लागतो, वेगवेगळ्या पद्धतीचे कडधान्य घ्यावी लागतात. कारण त्यावेळेला आमची तेवढी परिस्थिती होती, फिश तर आम्हाला मिळायची नाही आणि त्यावेळेला इंटरनेट नव्हतं. तर इकडून तिकडून काहीतरी पुस्तकं मिळाले तर त्यामधून वाचायचं. काही बेळगावला काही चांगले बॉडी बिल्डर्स होते तिकडं जाऊन बघून यायचं काय खातात ते. तर अशा पद्धतीचं होतं आणि ते खाल्ल्यानंतर बॉडी बनते बाबा आपली. तर हे करायचं तर पैसे कुठून आणायचे, परिस्थिती फार गरीब. तर मग मला असं वाटलं की आम्ही स्पर्धेला जातो त्या ठिकाणी आम्हाला या सर्टिफिकेट आणि ट्रॉफीच्या बदल्यात यांनी काहीतरी आम्हाला बक्षीस म्हणून पैसे मिळायला पाहिजे. तर तिथं मी बोलायला चालू केले हे की अहो स्पर्धेला नुसतं हे देऊन काय करताय, तर आम्हाला थोडे पैसेही दिले पाहिजे. मग आमच्या बेबीसिंग पाटील सरांना आहे मग म्हटलं सर तुम्ही पैसे द्यायला सांगत जावा, तुम्ही जरा बोलत जावा. मुंबई पुण्याच्या बॉडी बिल्डरांना जर बेट करायचं तर आपल्याला पैसे आले तर आपण डाएट खाऊ शकतो आहे. मग ते एकदा एका स्पर्धेला गेलो होतो तिथे एक कोणतरी रिपोर्टर होता आणि ते जवळ येऊन मला विचारलं बोललं काय नाव आहे तुझं. म्हटलं माझं नाव सुहास खामकर, मी इथं असं आहे. बोलले काय म्हणत होतास तुम्ही. म्हटलं अहो आम्हाला ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देतात. म्हटलं हे काय आमच्या कामाचं नाही. बोलले पैसे जर मिळाले तर आम्ही म्हटलं बॉडी बिल्डिंगमध्ये चांगलं काय तर करू शकतो आहे. तर त्यानं मला बोलवलं आणि माझा इंटरव्ह्यू केला आणि तो इंटरव्ह्यू कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी फेमस झाला. आणि मग तो एका पेपरनंतर मग एका दुसऱ्या पेपरवाल्यांनी बोलवलं, नंतर मग तिसऱ्या पेपरवाल्यांनी बोललो आणि ती न्यूज बऱ्यापैकी आपल्या सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये फार फेमस झाली, ती म्हणजे प्रसिद्ध झाली. आणि त्यामध्ये मग त्यांना समजले की बाबा आपल्याला बॉडी बिल्डिंगमध्ये काहीतरी यांना अमाऊंट द्यायला पाहिजे. तिथून मग एक 500-1000 रुपये सुरुवात झाली. आणि ती जी सुरुवात झाली मग त्यानंतर मी तसं म्हणजे जशी पैसे यायला लागले तशी मी माझ्या बॉडी बिल्डिंगची ग्रोथ ही चांगली होत चाललेली. आणि एका लेवलला आलो म्हणजे एक 98-99-2000च्या आसपास जेव्हा पोचलो तेव्हा मी कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे टायटल मी जिंकायला चालू केले होते डिस्ट्रिक्ट आणि पश्चिम महाराष्ट्राचे. तर त्यावेळेला मी एक रूल्स टाकला की बाबा 2000 रुपयाच्या वरची जर स्पर्धा असेल
तर मी खेळणार, त्याच्या खाली असेल तर खेळणार नाही. आणि त्यावेळेला एक सुहास खामकरचं नाव एवढं झालेलं होतं की एखादी स्पर्धा होत असली की तिथे चर्चा असायची की जर सुहास खामकर येतोय तरच आम्ही एवढे पैसे ठेवणार, सुहास खामकर येत नाही तर आम्ही एवढे पैसे ठेवणार नाही. म्हणजे एक स्टँडर्ड सेट झालं होतं. सुहास खामकर एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक ब्रँड तयार झालेला होता आणि सुहास खामकरला बघायला तिथं त्या ठिकाणी ते तरुण खूप गर्दी करत होते. म्हणजे एवढं एक वलय मी निर्माण केलेलं होतं. आणि तसंच मी माझा टेम्पो टिकवून ठेवून तो अगदी लाखांच्या घरात घेऊन गेलो मी त्यावेळेला. आणि एक बॉडी बिल्डिंगचं एक उच्च स्तरावरती एक नाव नेऊन ठेवलं. एक बॉडी बिल्डरला बघण्याचा एक दृष्टिकोन पब्लिकचा चेंज केला मी. आणि तिथून मग जी सुरुवात झाली ना, मग मागं वळून बघायची गरज नाही पडली. आणि त्याचबरोबर मी जेव्हा मला वाटतं मी 2007 2001 साली मुंबईला शिफ्ट झालो बॉडी बिल्डिंगसाठी. आता मुंबईला सगळ्या देशातनं लोक येतात तिथे काम करायला, धंदा करायला, पैसे कमवायला, तिथं काहीतरी करण्यासाठी. हां, कोणी पिक्चरमध्ये काम करायचं आहे, पिक्चरमध्ये काम करायचं आहे, शेवटी काय पैसेच कमवायचे आहेत त्यांना. पण मी तिथं गेलो होतो बॉडी बिल्डिंग करायला. असं कोण तुम्ही बघितलं नसेल, कधी ऐकलंही नसेल, तर मी तिथं बॉडी बिल्डिंग करायला गेलो होतो. आणि मी बॉडी बिल्डिंगच केली त्या ठिकाणी. मला फार त्या ठिकाणी मला वेगवेगळे रस्ते मिळाले होते की त्याच्यावरती जर मी गेलो असतो तर मी प्रचंड पैसा कमवला असता. म्हणजे मी आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने पैसा कमवू शकलो असतो. पण मी तिकडे गेलो नाही. माझा फोकस होता बॉडी बिल्डिंग. आणि त्या बॉडी बिल्डिंगमध्ये मी प्रचंड कष्ट केले आणि त्यामध्ये मला जे मिळायचं ते मिळालंच. पण सगळ्यात मोठं काम ना, मी जी हिस्ट्री बनवली ना ती कुणी नाही करू शकली. आणि त्याचा मला गर्व आहे की मी ज्या क्षेत्रात काम केलं ते अगदी अतिउच्चाने टॉप केलं. आता पश्चिम महाराष्ट्रामधून एवढ्या मोठ्या लेवलला जाणारा खेळाडू प्रथम, पश्चिम महाराष्ट्रामधून रेल्वेजमध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा मी जॉब स्वीकारला तो रेल्वेचा. मला प्रत्येक सेक्टरमधून जॉब आले होते. जेव्हा 2002ला मी जॉईन झालो, मुंबईला गेलो, त्यानंतर मी 2002 आणि 2003च्या मध्ये एक स्पर्धा होती त्या ठिकाणी शिवशंकरश्री. आणि त्या स्पर्धेच्या अगोदर मला तो चांगलाच किस्सा आठवतो आहे. कुठेतरी छत्तीसगडला कुठेतरी स्पर्धा होती ती ऑल इंडिया युनिव्हर्सिटी. आणि मी त्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशनला गेलो आणि पैशाची फार त्यावेळेला चणचण असायची. मी गेलो, कॉम्पिटिशनला उतरलो. कॉम्पिटिशनला माझा फर्स्ट होता, पण मला फर्स्ट दिला नाही, मला सेकंड दिला. फार मी वैतागलो आणि बाहेरून मी बरंच काय जे खायला नको त्या गोष्टी खाल्ल्या. आणि नंतर मला रिअलाईज झालं की अरे बोलले मुंबईमध्ये एक स्पर्धा आहे, आपण काय करायला लागलो. मग मी ते इमिजिएटली थांबवलं आणि मुंबईला जायला निघालो. मी ट्रेन पकडली. तिथून ट्रेन पकडून मी बरोबर त्या कॉम्पिटिशनच्या इथं म्हणजे दादर स्टेशनच्या बाजूलाच कॉम्पिटिशन होते. अगदी मी धावतच तिकडे गेलो. तिथे गेल्यानंतर मला समजलं की मी डायरेक्ट स्पर्धेच्या दिवशी पोचलो आहे. पण त्याच्या आधी एक दिवस वजन झालेलं होतं. पण त्याच्या आधी तर मी छत्तीसगडमध्ये होतो आणि तिथं स्पर्धा झाल्यानंतर मी इमिजिएटली पोचूच शकत नव्हतो. आणि त्या पोचायचं असतं तर मी विमानानं मला यावं लागलं होतं, पण विमानाची जाण्याची माझी कॅपॅसिटी नव्हती. तर मी म्हटलं ट्राय तरी करू म्हणून मी तिथे गेलो. त्यावेळेला त्या ठिकाणी इंडियन बॉडी बिल्डिंगचं जे सेक्रेटरी होते ते सुरेश कदम म्हणून होते, मराठी होते. आणि त्यांनी मला त्याच्या अगोदर 1-2 स्पर्धेमध्ये बघितलं होतं. तर मी गेलो आणि सरांना भेटलो. म्हटलं सर नमस्कार, म्हटलं मला स्पर्धा खेळायला मिळेल का. ते म्हटले अरे बोलले आत्ता कुठे आलाय, बोलले काल वजन झाले, बोलले जा आता घरी जा, बोलले आता काय नाही पुढची स्पर्धा बघ. म्हटलं सर काल येऊ शकत नव्हतो, म्हटलं मी ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला गेलो होतो तर त्यामुळं मला येता आलं नाही. मला बोलले अरे बाकीचे तर काही बॉडी बिल्डर आलेत ते पंजाबचे, दिल्लीचे. म्हटलं सर ते विमानानं आलेत, म्हटलं माझ्याकडे एवढे पैसे नव्हते. म्हटलं मी एकदम ओपनली त्यांना बोलल्यानंतर त्यांना काय वाटलं माहीत नाही, त्यांनी इमिजिएटली लगेच एकाला बोलवलं, बोलले ह्याचं वजन घ्या आत्ता आणि ह्याला कॉम्पिटिशनला उतरवा. अरे बोललं क्या बात आहे. तर मला उतरायला दिलं. आणि ही स्पर्धा एवढी इम्पॉर्टंट होती ना की ह्या ठिकाणी
अख्ख्या देशाला सुहास खामकर माहिती झाला अशी ही स्पर्धा होती. ऑल इंडिया ओपन स्पर्धा होती, इन्व्हिटेशन. आणि त्याच्या आधी 2 दिवस झालेली ऑल इंडिया युनिव्हर्सिटी मला सेकंड दिला होता. आणि बरोबर 2 दिवसांनी ही स्पर्धा होती. आणि इथं आल्यानंतर मी 75 kg कॅटेगरीमध्ये उतरलो होतो. फार म्हणजे फार देशातले सगळ्यात दिग्गज बॉडी बिल्डर त्या ठिकाणी आलेले होते. प्रसाद कुमार, इजी बैजू, मोहनन, म्हणजे फार मोठे मोठे, शहाजी, अजून बरेच बॉडी बिल्डर होते जे मला नावं आता आठवत नाही आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा श्याम राठे, अनिल राऊत, ज्यांना लहानपणी आम्ही स्टेजच्या खाली बसून बघायचो, ते सगळे मोठे मोठे, संदीप वालावलकर, खूप सारे बॉडी बिल्डर होते, संदीप जाधव, ते सगळे महाराष्ट्र श्रेणी मिस्टर इंडिया होते सगळे. आणि मी होतो त्यामध्ये. तर माझी पहिली स्पर्धा, आता माझी अशी अपेक्षा होती की अरे बाबा मी 5मध्ये तरी यावा, टॉप 5मध्ये मी यावा, अशी माझी एक इच्छा होती. कारण सगळे सिनियर बॉडी बिल्डर होते. आणि त्या कॉम्पिटिशनला गेलो आणि मला लिटरली त्या ठिकाणी ऑइल लावायला कोण नव्हतं माझ्यासोबत. तर माझं मी कसं तरी ऑइलिंग केलं, कारण मी अचानक आलो होतो आणि कॉम्पिटिशनला गेल्यामुळे माझ्याबरोबर कोण नव्हतं. ऑइलिंग केलं, पाठीला एकाची कोणाची तरी मदत घेतली, पाठीला ऑइल लावून घेतलं आणि स्टेजवर गेलो. आणि स्टेजवरती गेल्यानंतर पब्लिक एवढी प्रचंड होती ना की त्या ठिकाणी मी नुसती एक पोज लावल्यानंतर नुसता पब्लिक दंगा करत होती आणि मला मोटिवेट करत होते. मी म्हटलं अरे काय मस्करी तर करतात की काय, म्हटलं असं मला वाटलं. पण त्यावेळेला जस्टच अशा स्क्रीन आलेल्या होत्या, समोर मोठी स्क्रीन लावली होती आणि माझी बॉडी मला दिसत होती. म्हणजे खूप चांगली माझी बॉडी त्या ठिकाणी स्टँडिंगला दिसत होती. आणि त्या कॉम्पिटिशनला जवळजवळ एक 50 लोक होते माझ्या ग्रुपमध्ये. तर त्या 50मधून 10 सिलेक्ट केले, 10मध्ये मी आलो. म्हटलं व्हेरी गुड, आता म्हटलं 5मध्ये यावा. 10मधनं आम्हाला मागं उभं केलं सगळ्यांच्या पोजिंग बिजिंग झाले आणि त्यामधून 6 बॉडी बिल्डर पुढे घेतले. त्या 6मध्ये मला घेतला. म्हटलं वा, 6मध्ये उभं राहायला आमच्या पोजिंग घेतल्या. नंतर आमच्या दोघा-तिघांच्या कंपॅरिझन घेतल्या. मला काय चालले समजत नव्हतं काय चालले. आणि नंतर आम्हाला 6 जणांना मागे घेतलं, बाकीच्यांना पाठवून दिलं. आणि त्यामधून मग नंबर द्यायला चालू केले. 6वा नंबर डिक्लेअर केला. म्हटलं 5वा लागला. 5वा केला. म्हटलं 4था लागला. आणि 4थाही केला. म्हटलं आता जिंकलो, म्हटलं बस झाला आता, म्हटलं मला 3रा तरी मिळालाच. 3राही डिक्लेअर केला. आणि जेव्हा 3रा डिक्लेअर करताना बघतोय तर बाजूला इजी बैजू, म्हणजे बॉडी बिल्डिंग क्षेत्राला टॉपचा खेळाडू होता, नेव्हीमधला सगळ्यात नंबर 1चा खेळाडू. तर तो होता. आता म्हटलं याला फर्स्ट देणार, म्हटलं ह्या तयारीत होतो मी. आणि सेकंड पुकारला त्याचं नाव. म्हणजे माझा नंबर 4 वेळा चेक केला. अरे म्हटलं मीच आहे का. आणि मग तो शेवटी पाय आपटत गेला पुढे. पब्लिक तर नुसार धिंगाणा घालत होती खाली. आणि नंतर मग मला फर्स्ट मिळाला. मला म्हणजे ते स्वप्नच होतं सगळं. एवढा खुश झालो मी. नंबर घेतला आणि स्टेजच्या मागे गेलो. म्हणजे जे काय कधीच अपेक्षा केलेली नव्हती आपण की एवढ्या लेवलला आपण पोचू शकतो आहे. तिथनं पहिला आमच्या बेबीशन पाटील सरांना फोन केला तर त्यांना पटेच ना. त्यांना म्हणतो सर मी इजी बैजूला बीट केलं आणि मला इंडियाला फर्स्ट मिळाला आहे. हे चल काय तर खोटं सांगतोस तू. म्हणजे विश्वास ठेवायला तयार नाही माझ्यावर कोण. शेवटी आलो घरी, घरच्यांना सगळ्यांना सांगितलं. आणि म्हणजे मुंबईत होतो जिथं राहायला होतो तिथं आलो. आणि दुसऱ्या दिवशी पेपरला जेव्हा न्यूज आली तेव्हा सगळ्यांना माहिती झालं की सुहास. आणि त्या कॉम्पिटिशनला जेवढे आलेले, जेवढ्या राज्यातून आलेले ते सगळे मला बघून जात होते. तिथून पुढं म्हणजे एक सुहास खामकर म्हणजे एक वेगळं वादळच तयार झालं अख्ख्या देशात. आणि मग तिथून काय मागे बघायची गरज पडली नाही. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही हे फील्ड कमर्शियलाइज केलं, त्याचबरोबर तुम्ही भारतातले पहिले ब्रँड ॲम्बॅसेडर होता सप्लिमेंट्सचे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल. नाही बरोबर आहे. म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातनं तर का आम्ही जॉब करणारा पहिला बॉडी बिल्डर झालो. म्हणजे सगळ्याच बाबतीत ते हिस्ट्री झालेली आहे. परंतु ह्या क्षेत्रातसुद्धा स्पॉन्सर मिळणे किंवा एखाद्या इम्पोर्टेड ब्रँडचा ब्रँड ॲम्बॅसेडर बनणे हा मी एक इंडियाचा पहिला बॉडी बिल्डर आहे. आणि ते मी केलेलं आहे. मला आठवतं आहे त्यावेळेला एक कंपनी माझ्याकडे येत होती आणि त्या कंपनीमध्ये मला असं ते बोलत होते की मी तुम्हाला सप्लिमेंटचा डब्बा देतो, तुम्ही डब्बा घेऊन उभं राहा आणि फोटो काढा. तर म्हटलं बाबा नाही जमणार म्हटलं मला. माझा म्हटलं लाखो रुपये खर्च आहे.
ब्रँड अँबॅसेडर जर करत असतील, माझे काही टर्म्स अँड कंडिशन आहेत, तो जर बॉन्ड बनत असेल तर म्हटलं तुझ्या सप्लिमेंट ब्रँडचा मी अँबॅसेडर बनतो म्हटलं आणि तसं करू शकतो. हे डबा घेऊन म्हटलं मी नाही करू शकत. तर मग त्याला ते पटलं नाही, कारण त्यावेळेची अशी क्रेज होती की फक्त अमेरिका किंवा देशाच्या बाहेरचे जे बॉडी बिल्डर आहेत तेच फक्त ब्रँड अँबॅसेडर बनवू शकतात आणि आम्ही नुसतं असंच राहायचं. तर ते मला कुठेतरी पटत नव्हतं आणि मी त्याला हाकलून लावलं होतं. तर काही महिने गेल्यानंतर तो पुन्हा आला आणि त्यानं म्हटलं की आम्ही तुम्हाला साईन करायला तयार आहोत. तर त्यावेळची अमाऊंट मला वाटते 50,000 रुपये मंथली, म्हणजे त्यावेळचे वर्षाचे काहीतरी 6 का 7 लाख रुपये मला तिने दिले होते आणि मला पहिला ब्रँड मी साईन केला होता. आणि तो आपल्या देशातला पहिला ब्रँड अँबॅसेडर होतो जो इंडियन बॉडी बिल्डर होता. आणि तिथून मग आत्ता जर बघाल तर अगदी गल्लीबोळातनी छोटे छोटे बॉडी बिल्डर ब्रँड अँबॅसेडर झालेले आहेत. जसं आता सप्लिमेंटचं झालं तसंच आत्ता ट्रेंड झाला आहे की बॉडी बिल्डिंग करायचं असेल किंवा रेग्युलर जिमला जरी मुलं गेली तरी स्टेरॉइड्स घेतात, सप्लिमेंट्स घेतात, प्रोटीन शेक्स घेतात. तर हे खरंच घेणं आवश्यक आहे काय आणि त्याचा परिणाम बॉडीवर कसा होतो? ह्याच्यामध्ये कसं आहे, 2 प्रकार आहेत. सप्लिमेंट हा वेगळा प्रकार आहे आणि स्टेरॉइड हा वेगळा प्रकार आहे. सप्लिमेंट्स ही घेतलीच पाहिजे, कारण आता जर बघाल हे सगळं हायब्रिड सगळं फूड आलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढ्या पद्धतीनं प्रोटीन पाहिजे, जेवढे विटॅमिन्स मिनरल पाहिजे ते मिळत नाही. तर त्यासाठी सप्लिमेंट हे महत्त्वाचे आहेत. फक्त सप्लिमेंट निवड करताना ते खरोखर जेन्युइन आहे का, तेवढे जे कंटेंट त्या डब्यावर दिलेले आहेत ते त्या डब्याच्या आतमध्ये आहेत का, याचा पहिला चांगला अभ्यास करून मग ते ब्रँड घेतला पाहिजे. आणि स्टेरॉइडच्या बाबतीत जर बोलाल तर आजच्या डेटला प्रत्येक स्पोर्ट्समध्ये स्टेरॉइड आलेला आहे. त्यात आमचं बॉडी बिल्डिंग काय अपवाद नाही आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही कायदेशीर बघायला गेलात तर ते सगळं बॅन आहे, घ्यायला त्याला परवानगी नाही आहे. पण मला असं वाटतं आहे जर कोणी घेत असेल, उगाचच आपलं ज्याला मला टी शर्ट घालायचं आहे टाईट व्हावा म्हणून मी जर ते स्टेरॉइड घेतो तर ते फार चुकीचं आहे. तुम्ही खरोखर एका प्रोफेशनल लेवलला जाताय, तुम्ही प्रो लेवलला जर जाताय, तिथं खरोखर प्रो लेवलला गेल्यानंतर एक ठराविक लेवलला तुम्हाला सूट आहे की तुम्ही घेऊ शकता. तर मला वाटतं तुम्ही त्या लेवलला जाताय तर ते घेण्यासाठी मला तर काय वावगं वाटत नाही. पण तुम्ही जर नुकतंच जिम जॉईन केले आणि तिथे गेल्या गेल्या बाबा मी ते घेतोय ते फार चुकीचं आहे. त्यात सुद्धा प्रकार आहेत, ॲनाबॉलिक आहे, AMP आहे आणि टर्माईनसुद्धा आहे. तर हे टर्माईन आणि ॲम जे विचारलं तो खरोखर चांगला प्रश्न आहे. मला याच्याबद्दल मी माझ्या स्वतःच्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. तर या 2 गोष्टी एवढ्या अपायकारक आहेत की बॉडी बिल्डिंगशी तर त्याचा लांबपर्यंत काही घेणं देणं नाही आहे. ते ॲक्च्युली बनलेलं आहे कशासाठी आणि ते वापरत आहे कशासाठी. तर ते फार चुकीचं आहे. ते कोणत्याही क्षेत्रातलं, म्हणजे नुसतं आमचे बॉडी बिल्डर नाही, कुठलाही स्पोर्ट्स असू दे किंवा बाकीचे कुठलेही विद्यार्थी असो किंवा कोणी असो, तर ते घेणं टाळावं, त्याच्यापासून लांब राहावं. त्याच्यापासून शरीराचं नुकसान तर होतंच होतं, आपल्या मेंदूवरचा सुद्धा कंट्रोल सुटतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी तो चुकीच्या गोष्टी करून जातो. तर हे फारच हार्मफुल आहे. त्याच्यामध्ये अटॅक येऊन जीव जाण्याचे सुद्धा चान्सेस 100% आहेत. त्यामुळे हे जे बनलेलं आहे ते हार्टच्या ऑपरेशनच्या वेळेला जर एखाद्या वेळेस त्यांचा BP लो झाला तर त्यामध्ये मायक्रो मिलीग्राममध्ये त्यांना टोचून त्यांचा BP थोडासा हाय करण्यासाठी ते वापरलं जातं. यातले काही हॉर्सेसना देण्यासाठीचे पण इंजेक्शन्स आहेत, त्यामध्ये दिले जातात, ती घेतली जातात. तर ते खरोखर ते चुकीचं आहे, ते नाही घेतलं पाहिजे. ह्याच्यापासून आपल्या तरुण पिढीने लांब राहिलं पाहिजे. बॉडी बिल्डिंगमध्ये किंवा कोणत्याही स्पोर्ट्समध्ये बॉडीतली वॉटर लेवल मेंटेन करणं सुद्धा गरजेचं असतं, कारण भरपूर प्रमाणात खाण्यापेक्षा आपण पाणी कसलं पितो हे महत्त्वाचं ठरते. आता जर बघितलं ना तर खूप काही आलेलं आहे, ब्लॅक वॉटर, अल्कलाईन वॉटर, ब्ल्यू वॉटर, बरंच काय काय आलेलं आहे. पण मला वाटतं काय प्रत्येकाची कॅपॅसिटी नाही आहे की त्या लेवलचं जाऊन करण्यासाठी किंवा काय. तर मला एकच सांगावंसं वाटते, आपल्या घरी जे पाणी असतं ते प्रामुख्याने फक्त आपण प्लॅस्टिक आणि फायबर याच्यामध्ये न वापरता आपल्या तांब्याच्या बॉटल असतील किंवा स्टील असेल किंवा मातीचा तो डेरा म्हटलं जातं किंवा गड म्हटलं जातं, त्याच्यामधून जर पाणी आपण वापरलं तर मला वाटतं या गोष्टीपासून आपण लांब राहू शकतो आहे. आणि सर्वात प्रामुख्यानं आपण मिनरल वॉटर म्हणून आपण त्या प्लॅस्टिकच्या बॉटल घेतो, त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये ती बॉटल बनतानाच त्याच्या आतमध्ये कितीतरी मायक्रोजमध्ये ते प्लॅस्टिक ऑलरेडी असतं आणि त्यामध्ये ते पाणी ओतलं जातं. आणि ते पाणी पिल्यानंतर
आपल्या शरीरामध्ये ते प्लॅस्टिक स्वतः जात असतं. तर मला वाटते त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमधनं पाणी न पिता त्यापेक्षा स्टील किंवा काचेच्या बॉटलमधून जर पिलं तर बऱ्यापैकी आपण त्या प्लॅस्टिकपासून आणि काही कॅन्सर जे आहेत त्याच्यापासून आपण लांब राहू शकतो असं मला वाटते. पाणीसुद्धा जे पित असतो घरी त्यामध्ये आपण बऱ्यापैकी आपल्या बिल्डिंगच्या वरती एखादी प्लॅस्टिकची टाकी लावलेली असते किंवा ह्याची फायबरची टाकी लावलेली असते. आणि आपल्या इथं आता टेम्परेचर एवढं वाढायला लागलं आहे की जेव्हा ते तापत असतं तर त्यातले काही केमिकल्स त्या पाण्यामध्ये उतरत असतात आणि ते केमिकल आपण जेव्हा पाणी पितो ते आपल्या शरीरामध्ये जात असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी वेगवेगळ्या पद्धतीचे कॅन्सर आपल्याला होत असतात. म्हणून त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर सरळवरती सिमेंटची टाकी करून घेणे किंवा डायरेक्ट जे महानगरपालिकेचं जे पाणी येते ते आपल्या घरी स्टोअर करून ठेवणे, त्याच्यामध्ये आपण त्याच्यापासून वाचू शकतो. प्रत्येक अन्नात आणि प्रत्येक खाण्यात केमिकल्स आहेतच आहेत. तर ह्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही तुमचा डाएट ऑर्गॅनिक कसा मेंटेन करताय, म्हणजे विदाऊट केमिकल्स ठेवायचा प्रयत्न कसा करताय यातून? आता सर्वात महत्त्वाचं काय आहे की मी कंटिन्यू डाईटचा फूड घेत असतो. तर त्यामध्ये ऑर्गॅनिक म्हणण्यापेक्षा काय मी ऑइली आणि जे जंक फूड आहे त्याच्यापासून लांब राहतो. म्हणजे त्यामध्ये माझा प्रामुख्याने राईस असतो, चिकन असतं, फिश असतं, एग्ज असतात, स्वीट पोटॅटो असतो. तर त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं ऑइल नाही, मसाला नाही किंवा काही नाही. त्यामुळं माझा तो फिक्स्ड डाईट असतो आणि तोच मी सातत्याने घेत असतो. कॉम्पिटिशनसाठीची तयारी जी असते त्याचा वर्कआउट आणि तुम्ही रेग्युलर जो करताय ते वर्कआउट, म्हणजे जर कॉम्पिटिशन नसेल तरचा वर्कआउट, यामध्ये डिफरन्स असतोय का एकच असतो? डिफरन्स असतो त्याच्यामध्ये, कारण त्यावेळची त्याची कंडिशन कशी आहे बॉडी बिल्डिंगमध्ये आणि त्याला जर कॉम्पिटिशनला जर काही वेळ आहे तर त्याला मध्ये तेवढा स्पेस ठेवून त्याचं वेट त्या पद्धतीने त्याला पुढे घेऊन जायचं असतं. आता समजा की त्याची जर स्पर्धा फारच जवळ आहे तर मग त्याला वेट जर कमी करायचं असेल तर त्याला कार्बोहायड्रेट्स जे आहेत ते कमी करावं लागतं आणि प्रोटीन इंटेक जो असतो तो जवळजवळ 4, 5 किंवा 6 मील असे त्याचे दिवसभरात असतात. तर ते त्याला मेंटेन करायचं असतं आणि त्यानंतर मग त्याचा वर्कआउट आणि कार्डिओ कसा करतो. म्हणजे समज आता त्या कॉम्पिटिशनला त्याच्यामध्ये पुढे एखाद्या वेळेस कॉम्पिटिटर कोण येऊ शकतो, त्याचे प्लस पॉईंट काय आहे, त्याला जर त्याचा स्टडी करून जर स्वतःवरती ते इम्प्रूव्हमेंट करायचे असेल तर त्या पद्धतीने तसा तो प्लॅन करायचा असतो. तुम्ही पहिल्यांदा व्यायाम करायला कोणत्या वर्षी सुरुवात केली किंवा जिमला कितव्या वर्षी सुरुवात केलेली जायला? माझ्या 8वीला असल्यापासून मी केली, म्हणजे 13-14 वर्षाचा मी असेल. कुठे जायचं कोल्हापूरमध्ये? मी कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा हनुमान तालीम म्हणजे मारुती मंदिर आहे 12व्या गल्लीला, त्या ठिकाणी सुरुवात केली आणि नंतर मग तिथं काही इक्विपमेंट नव्हती, ती जस्टच तालीम होती. तिथनं मग पहिल्या गल्लीला महानगरपालिकेची एक व्यायामशाळा होती, त्या ठिकाणी गेलो आणि मग तिथे काही वर्ष केल्यानंतर मग बिभीषण पाटील सरांच्याकडे गेलो आणि मग बिभीषण पाटील सरांच्याकडे गेल्यानंतर तिथं बरेच वर्ष मी काढले. ते डायरेक्ट मी 2000 साली जेव्हा इथून कोल्हापुरातून बाहेर गेलो ते तिथे एक धारावीत एक गुरुदत्त जिम होती त्या ठिकाणी केलं, एक सानिध्य जिम म्हणून होती त्या ठिकाणी केलं आणि त्याच्या अगोदर सगळ्यात पहिल्यांदा एक आशिष सावंत म्हणून एक जज होते बॉडी बिल्डिंगचे, त्यांच्या जिममध्ये सुद्धा मी वर्कआउट केला होता. तर बिभीषण पाटील सरांच्याकडे तुम्ही जिमला जायचा. बिभीषण पाटील सर स्वतःच पश्चिम महाराष्ट्रातले मोठे बॉडी बिल्डर होते त्यावेळेचे आणि पश्चिम महाराष्ट्रात पहिली जिमसुद्धा त्यांनीच सुरू केलेली कोल्हापूरमध्ये. तर त्यांचा गायडन्स तुम्हाला कसा मिळाला आणि त्यांच्याबरोबर तुम्हाला गायडन्सपेक्षा काय आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉडी बिल्डिंग सुरुवात करण्यामध्ये बिभीषण पाटील सरांचा फार मोठा म्हणजे हात आहे, त्यांचा सहभाग आहे आणि त्यांच्यामुळे बॉडी बिल्डिंग सुरुवात झाली. कारण मी तिथं आल्यानंतर जेव्हा बॉडी बिल्डिंगला सुरुवात केली ना तर सरांचं जे नॉलेज होतं त्यावेळेला ते 1980च्या वेळचं त्यांचं ते नॉलेज होतं आणि त्या नॉलेजप्रमाणे आता चालणार नव्हतं. तर त्यामुळे ते सांगायचे वर्कआउटचे पॅटर्न वगैरे सांगायचे तिथपर्यंत ठीक होतं, पण डाईटच्या बाबतीत त्यांचं नॉलेज थोडं आम्हाला कमी पडायचं. डाएट प्लॅन कसा असायचा त्यावेळी? दूध पावडर म्हणजे प्रोटीनसाठी म्हणून मी दूध पावडर नुसती खायचो त्यावेळेला. म्हणजे फार वेगवेगळे मी एक्सपेरिमेंट करत असायचो. दुपारच्या वेळेला थोडं चिकन असायचं तर हा त्यावेळेला डाईट होता. केळी खायचो,
बदाम खायचो. आणि नंतर मग जेव्हा मुंबईला गेलो ना त्यावेळेला तर मग फारच डिफरंट झालं सगळं. म्हणजे एवढं डिफरंट झालं की त्यावेळेला ते साखर, तेल, मीठ सगळं बंद वगैरे करायचं आणि फार हार्डनी वर्कआउट करायचं, हे सगळं सुरुवात झालं. फारच यंग वयापासून तुम्ही जिमची सुरुवात केलेली आणि व्यायामाची सुरुवात केलेली, पण ही आवड कुठून निर्माण झाली तुम्हाला याची? कसं आहे, माझ्या घरी जर बघितलं तर माझे आईचे वडील पैलवान होते, वडिलांचे वडील पैलवान होते, माझे काका सगळे पैलवान होते, माझे वडील पैलवानगी करायचे. त्यामुळे आमच्या घरात वातावरण व्यायामाचं होतं. पण व्यायामाकडे जाण्याचं कारण म्हटलंच तर माझा भाऊ थोडं हे नवीन पद्धतीचा व्यायाम करायचा जिममध्ये जाऊन. आणि त्यावेळेला बघितलंच तर मी कराटे करायचो, मी ॲथलेटिक्स करायचो स्कूलमध्ये असताना. त्यामुळे फार बारीक होतो मी आणि मला बरीच लोकं सगळी चिडवायची. म्हणजे माझी सगळी हाडं विडं दिसायची अशी, एवढा बारीक होतो मी. तर एक माझी पर्सनॅलिटी बनावी, एक माझं शरीर कपडे घातल्यानंतर चांगलं दिसावं, ह्यासाठी मी त्याच्यावर जिमला जायला चालू केलं. आणि तिथून जे मग सुरुवात झाली तर मग मी मागे थांबलो. म्हणजे अगदी 4-5 महिन्यातच माझी बॉडीनं चांगली ग्रीप घेतली आणि फार मसल वगैरे चांगले डेव्हलप झाले. जे कोल्हापुरातली कुस्तीची परंपरा तुमच्या पिढ्यानपिढ्यातून रक्तातून आलेली असं म्हणू शकतो आपण. हां, आणि जर आपण जर बघितलं ना तर आपल्या कोल्हापूरमध्ये एक असं म्हणावं लागेल की छत्रपती शाहू महाराज यांनी त्यावेळच्या काळी जे ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे कुस्ती क्षेत्रामध्ये एवढं म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यामध्ये एवढं चांगल्या पद्धतीनं काम केलं की ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण जगभरातून इथं पैलवान यायचे आणि या ठिकाणी त्या मोठ्या मोठ्या कुस्त्या व्हायच्या. हे कुठंतरी कारण होतं की आपल्या कोल्हापूर जिल्हा आणि कोल्हापूरच्या आजूबाजूला चांगल्या पद्धतीनं कुस्ती आणि व्यायाम चांगला डेव्हलप झाला. आणि त्याचंच कारण म्हणून माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, माझे काका असतील, हे सगळे त्या कुस्तीकडे आकर्षित झाले आणि तिकडे कुठेतरी ते आकर्षित झाले म्हणून त्यांच्या जीन्समधून आम्ही इकडे मसल क्वालिटी असेल किंवा तो जो छंद असेल तो आमच्या शरीरामध्ये आला आणि त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी डेव्हलप झालो असं मला वाटतं आहे. आणि या सगळ्यांच्या मागे जर बघाल तर खरोखर शाहू महाराजांचं फार मोठं श्रेय आहे, असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आजच्या जनरेशनला म्हणजे आमच्या जनरेशनला आम्ही ज्यावेळी जिम निवडतो म्हणजे जिमला जायचं ठरवतो तर भरपूर गोष्टी डोक्यात चाललेल्या असतात की एकदा पॅकेज बघून ठरवलं जातं की आपलं बजेट एवढंच आहे, आपण एवढं देऊ शकतो, तर मग 700-800 रुपये किंवा 1000 रुपये देऊन जिम निवडतो. काही लोक मोठ्या पॅकेजला निवडतात, 10,000 असते, 20,000 असते, 30,000 असते. तर ह्यामागचं कारण काय असते किंवा एखादी जिम निवडताना कशी निवडली पाहिजे आपण? ह्याच्यामध्ये कसं आहे, फारच चांगला क्वेश्चन आहे आणि याचा फायदा मला वाटते सर्वांनाच होईल. माझ्याही स्वतःच्या जिम आहेत आणि मी सुरुवातीपासून म्हणजे हाय टेक्नॉलॉजीच्या जिमपासून ते अगदी काहीच नसलेल्या जिमपासून मी सुरुवात केलेली आहे. आणि आम्हाला त्या गोष्टींना फेस केलं ते मला वाटतं येणाऱ्या ह्या पिढीला फेस करायला लागू नये. काय होतं, बरेच वेळेला गेले की एखाद्या जिममध्ये गेल्यानंतर त्या जिमची फीज असते बाबा एक्झाम्पल बाबा 25,000 रुपये किंवा 30,000 रुपये. आणि तिथंच कुठेतरी आजूबाजूला आणखीन एखादी जिम असते, तो डायरेक्ट 5,000 रुपयाला विकत असतो किंवा 8,000 रुपयाला विकत असतो पॅकेज वर्षाचं. आणि मग काय करता, अरे इथे तर 8,000 आहे, चला इथं जॉईन होऊ. पण लोकांना हे समजत नाही त्याचे 25,000 किंवा 30,000 का आहे. मला वाटते त्याच्यावरती त्याने अभ्यास केला पाहिजे. काय आहे, आपली ही ह्युमन बॉडी एवढी महत्त्वाची आहे, त्यात जर काही इंजुरी जर झाली तर ती पुन्हा भरून निघण्यासारखी नसते. त्यामुळं आत्ताचे जे आपण जिम जेव्हा सिलेक्ट करत असतो त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा बघितलं पाहिजे की त्या ठिकाणी ती इक्विपमेंट कुठल्या कंपनीचे आहेत किंवा खरोखर त्या क्वालिटीची इक्विपमेंट आहेत का की ज्याच्यामुळे माझी इंजुरी होणार नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट बघितली पाहिजे की त्या जिममध्ये ट्रेनर कोणत्या पद्धतीचे, कोणत्या लेवलचे आहेत. त्यानंतर त्या जिममध्ये जागा कशी आहे, सूर्यप्रकाश येतो आहे का, फर्स्ट फ्लोअरला आहे का, सेकंड फ्लोअरला आहे का. जर जमिनीच्या खाली म्हणजे बऱ्याच ठिकाणी बेसमेंटला जिम्स चालू केलेले असतात आणि तो सगळ्यात अपायकारक माणसाच्या बॉडीसाठी आहे. कारण तुम्ही जमिनीच्या खाली जाऊन वर्कआउट करताय. जमिनीच्या वरती जेव्हा राहणार तेव्हा त्या बॉडीला तेवढे मसलला ऑक्सिजन सप्लाय होणार.
तर या बारीक बारीक गोष्टी आहेत, तर ह्या कुठेतरी बघितल्या पाहिजे. आपण जर बघाल तर कुठल्या एखाद्या हॉटेल जर गेलो तर एका वेळेला आपण 4-5 हजार रुपये नुसतं हॉटेलचं बिल करून येतो. आणि आपण एखाद्या जिममध्ये जर गेलो तर त्या ठिकाणी विचारायला ते 25,000 रुपये जरी असले तर त्यामध्ये ते काटछाट करून बाबा मला एवढं दे. आहे वर्षाचं 25,000 आणि हॉटेलमधले गेलेलं आपलं 5-6 हजार रुपये एका टाईमचं बिल असतं. त्यामुळे मला वाटतं ह्यामध्ये कशाही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज केलं नाही पाहिजे आणि जी बेस्ट इक्विपमेंट आहेत, बेस्ट जिम आहे त्या ठिकाणी जाऊन वर्कआउट केला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना कोणत्या इंजुरीला सामोरे जावं लागणार नाही. तुम्ही ज्यावेळी बॉडी बिल्डिंग सुरू केलेला 15व्या वर्षी आणि आत्ताची बॉडी बिल्डिंग जे आहे, जे काळानुसार जो बदल घडत गेला सगळ्या बॉडी बिल्डिंगमध्ये या क्षेत्रात, तर यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो आहे आत्ता? म्हणजे बॉडी बिल्डिंग जेव्हा सुरुवात केली म्हणजे ते 95-96 साली, तर त्यावेळेला परिस्थिती अशी होती की तू व्यायाम चालू केलास म्हणजे काय तुला काय गुंड बनायचं आहे का, तुला भाई बनायचं आहे का, दादा बनायचं आहे का, तर अशी परिस्थिती होती. पण कालांतराने त्याच्यामध्ये काय लोक बोलत होते त्याच्याकडे मी लक्ष दिलं नाही. मी माझं काम चालूच ठेवलं आणि काही वर्षानंतर पुढे जाऊन मग ते सलमान खान असेल, संजय दत्त असेल, ह्यांनी मूवीमध्ये काही पिक्चर आल्या आणि त्याच्यानंतर मग थोडं ते सगळा ट्रेंड चेंज झाला आणि मग त्यामध्ये सगळे आपले तरुण आहे त्या जिमच्या बाजूने आकर्षित झाली आणि सगळ्या जिम्स मग फुल व्हायला लागल्या. तर हा एक असा माझी सुरुवात होती व्यायाम आणि बॉडी बिल्डिंगची. आणि नंतर मग पुढे जाऊन असा त्यामध्ये बदल झाला की काही रस्त्यावरती काही लोक असे एखादा कोण जर जात असेल, थोडीशी बॉडी असेल किंवा थोडंसं चालताना एक वेगळी पद्धतीने चालत असेल तर त्याला एक असे टॉन्ट मारायचे की तुला काय सुहास खामकर बनायचं आहे का. तर अशा पद्धतीचे वगैरे त्याला कमेंट पास होऊ लागले. म्हणजे त्याचं एक सुहास खामकर एक नावारूपाला नवीन आलेला एक ब्रँड होता, त्याची एक ती सुरुवात होती. असं ती बॉडी बिल्डिंगची सुरुवात होती, कोल्हापुरातली सुरुवात होती. बॉडी बिल्डिंग सगळ्यात महागातला खेळ आहे असं ओळखलं जातं. बरोबर. बॉडी बिल्डिंग खरोखर सगळ्यात महागडा खेळ आहे आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे त्याच्या बाजूला असं म्हटलं जाते की फार मोठं जे होतं आहे ते बॉडी बिल्डिंगमध्ये कष्टसुद्धा फार मोठे होतात, पैसेसुद्धा फार मोठे खर्च होतात. त्या ठिकाणी 5 मिनिटाची स्पर्धा स्टेजवर असते पण तो वर्षभर त्या कॉम्पिटिशनची तयारी करत असतो. आता आराम करायचं सुद्धा तरी म्हटलं तर त्याला फार मोठा आराम करावा लागतो. तर मोठा हा वर्ड बॉडी बिल्डिंगशी जुडलेला आहे. तुम्ही ज्यावेळी मिस्टर एशिया हे टायटल घेऊन भारतामध्ये आलेला त्यावेळी भरपूर पब्लिसिटी जोरात झालेली आणि मीडियामध्ये न्यूज होत्या. जे पहिल्यांदाच तुम्ही भारताचा किताब आणलेला मिस्टर एशिया आणि त्यावेळी भरपूर बातम्या सगळीकडे गेलेल्या. त्यावेळी तुम्ही दिग्गज लोकांनासुद्धा भेटलेला. तर त्या मोमेंट कशा होत्या आणि ज्यावेळी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंनासुद्धा भेटलेला तर तो किस्सा काय होता आणि काय संवाद झाला तुमचा त्यांच्याबरोबर? खरोखर अगदी अस्मरणीय क्षण होता तो. कारण मिस्टर एशिया पहिल्यांदा झालो होतो मी देशाच्या बाहेर कुठेतरी जाऊन आणि त्या ठिकाणी एका परक्या देशात जाऊन त्या ठिकाणी आपलं राष्ट्रगीत वाजवणं आणि त्या ठिकाणी आपण स्टँडिंग पोझिशनमध्ये असणं ही फार मोठी गोष्ट आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. तर तो प्रसंग त्या ठिकाणी मी खरोखर अनुभवला पहिल्यांदा आणि खरोखर मला फार प्राऊड फील झालं. आणि त्यानंतर जेव्हा मी इंडियामध्ये जस्ट लँड झालो विमानाने आणि आम्ही जेव्हा बाहेर आल्यानंतर बघितलं तर एवढी प्रचंड गर्दी होती मला घ्यायला, मीडिया आणि सगळ्याच गोष्टी. आणि त्या ठिकाणून लगेच मला बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा त्यांची लोकं पाठवली होती मला घ्यायला एअरपोर्टला. आणि मातोश्रीवरती गेल्यानंतर साहेबांनी त्या ठिकाणी मला भेट दिली होती आणि जवळजवळ 1-2 तास आम्ही त्या कॉम्पिटिशनबद्दल आणि बाकी सगळ्या बॉडी बिल्डिंगबद्दल चर्चा करत होतो. तर त्या ठिकाणी त्यांचे मला ते बोल आठवत आहेत. म्हटले अरे सुहास, म्हटले तुला माहीत आहे का तू केवढं मोठं काम करून आला आहेस. बोलले त्यांच्या भाषेमध्ये ते बोलले. खरोखर म्हणजे ते जे क्षण होते ना ते अंगावर काटा आणणारे होते आणि खरोखर फार मोटिवेट करणारे त्यांचे असे एक वर्ड होते ना. त्या भेटीमध्ये मला फार मोटिवेशन मिळालं आणि मला त्याच्या पुढच्या काळामध्ये त्याचा मला फार फायदा झाला. आणि खरोखर एक वेगळी पर्सनॅलिटी बाळासाहेबांची होती, ती खरोखर कोणी मॅच नाही करू शकत. अभिमानाचा क्षण असेल तुमच्यासाठी? फार अभिमानाचा क्षण होता त्या ठिकाणी.
आणि त्यांनी ती भेट झाल्यानंतर मी त्या ठिकाणी फोटो वगैरे बरेच काढले आणि 2 दिवसानंतर त्यांनी एक फोटो फ्रेम मला पाठवली होती घरी. ते अजूनही माझ्या घरात लागलेले आहे बाळासाहेबांच्या बरोबर. ह्या स्पर्धा फेडरेशन्स थ्रू ऑर्गनाईज केल्या जातात आणि प्रत्येक बॉडी बिल्डर हा एक एक फेडरेशनकडून उतरतो त्या स्पर्धेत. तर त्या फेडरेशन्स कोणत्या कोणत्या आहेत आणि त्याचं वर्किंग कसं असतं आणि काय असतात त्या फेडरेशन्स? कसं असतं, पूर्ण जगामध्ये एकच फेडरेशन होती जेव्हा मी कॉम्पिटिशन करत होतो, तर ती म्हणजे IFBB आणि एक त्यामध्ये होती IFBB प्रो आणि IFBB ॲमॅच्युअर. तर आम्ही जेव्हा कोल्हापूर श्री म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलची एक कॉम्पिटिशन किंवा स्टेट किंवा इंडिया किंवा एशिया आणि त्यानंतर मग वर्ल्ड, ह्याच्यामध्ये जेव्हा कॉम्पिटिशन व्हायची तेव्हा ही एकच फेडरेशन ती ऑर्गनाईज करत असायची. आता एखादी टीम जर त्या ठिकाणी गेली तर मग जी डिस्ट्रिक्टची टीम असायची तीच त्यातले सिलेक्ट झालेलेच मग स्टेटला असायचे, त्यातलेच सिलेक्ट झालेले मग इंडियाला असायचे, त्यातलेच सिलेक्ट झालेले मग एशिया आणि वर्ल्डला असायचे. आणि खरोखर मला सांगायला गर्व वाटतो आहे की मी माझ्या वयाच्या 15 वर्षी ज्या फेडरेशनमध्ये मी इंटर केला तर त्याच फेडरेशनमध्ये मी अजूनसुद्धा आहे आणि त्या फेडरेशनमधून मी मिस्टर इंडिया, मिस्टर एशिया, मिस्टर वर्ल्ड, मिस्टर ऑलिम्पिया झालो आहे आणि प्रो कार्डसुद्धा मिळाले. त्यामुळे मी खरोखर मला एक गर्व आहे. मध्यंतरीच्या काळी काय बघाल तर तुम्ही 2012 नंतर, कारण कसं आहे एकच मिस्टर इंडिया होतो आणि होत आलेला होता, एकच मिस्टर एशिया व्हायचा, एकच मिस्टर वर्ल्ड व्हायचा आणि त्यामधूनच ते जेव्हा त्याला प्रो कार्ड मिळायचा आणि तो प्रो लेवलला खेळला जायचा, ही ऑथराईज फेडरेशन होती. पण 2012 नंतर काही बॉडी बिल्डर जे खरोखर तुम्ही आता नावं जी ऐकाल ती तुम्हालासुद्धा माहीत असतील, तर असे काही बॉडी बिल्डर त्यांनासुद्धा मिस्टर इंडिया व्हायचं होतं म्हणून त्यांनी वेगळ्या फेडरेशनमध्ये गेल्या आणि त्या फेडरेशनमध्ये जाऊन त्या बॉडी बिल्डरांचे इथं मिस्टर एशियाला टॉप 10मध्ये येत नव्हते, ते तिकडे जाऊन मिस्टर वर्ल्ड झाले आणि मग ते एका फेडरेशनच्या 2, 2चे 4, 10, आजच्या डेटला 10 फेडरेशन वेगवेगळे होत आहेत आणि 10 मिस्टर इंडिया, 10 मिस्टर एशिया, 10 मिस्टर वर्ल्ड असे होत आहेत. त्यामुळे फार कन्फ्युजन आहे की कुठला मिस्टर एशिया ऑथराईजवाला आहे, ओरिजिनल आहे. त्यामुळे फार आता सगळं वातावरण बिघडलेलं आहे. ते म्हणजे आता ही 10 फेडरेशन म्हणजे एका वर्षात एक मिस्टर इंडिया होत होता, एका वर्षात एक मिस्टर एशिया होत होता. त्याच जागी आता एका वर्षामध्ये 10 मिस्टर इंडिया होतात, 10 मिस्टर एशिया होतात आणि 10 मिस्टर वर्ल्ड होतात. म्हणजे एवढी सध्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. आणि बिचारे जे कॉमन मॅन आहेत, ज्यांना बॉडी बिल्डिंगबद्दल काही माहिती नाही, त्यांना काहीच समजत नाही. ते डायरेक्ट कम्पेअर करतात, अरे हे आणि मग तो पूर्वीचा. होऊच शकत नाही, कम्पेअर कुठंच नाही. म्हणजे मला आठवतं आहे 2010 साली आमची सगळी टीम गेली होती आणि मिस्टर एशिया कॉम्पिटिशन बहरीनमध्ये होती. तर त्या कॉम्पिटिशनला मला वाटतं एक सिल्वर मेडल आलं होतं, माझं एक गोल्ड मेडल आलं होतं. बाकी आमची जवळजवळ 25 जणांची टीम होती, त्यातल्या एकाचाही टॉप 6मध्ये आलेले नव्हते. एवढं जबरदस्त स्टँडर्ड. आणि मग त्यातच 2012 नंतर काही बॉडी बिल्डर, म्हणजे आता ती मोठी मोठी नावं घेऊ शकतोस त्या आमच्या फेडरेशनमधली, इथं ती जी 10मध्ये मिस्टर एशियाला येत नव्हते ते 2012 नंतर त्या वेगळ्या फेडरेशनमध्ये गेल्यावर ते डायरेक्ट मिस्टर वर्ल्ड झाले. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ते तिथून सुरुवात झाली 2012 पासून. मग त्यानंतर एकाचे 2, 2चे 4, 10 फेडरेशन वेगवेगळ्या झालेले आहेत. म्हणजे मी ज्या वेळेला बॉडी बिल्डिंग करत होतो, फॉर्मला होतो, मला कुठल्या दुसऱ्या फेडरेशनमध्ये जायचा कधी प्रश्नच उद्भवला नाही. कारण काय होतं, मला काही पैसे कमवण्यासाठी मी इथं आलेलो नव्हतो किंवा बाकीचं काय मला टायटल नुसतं मला पेपरला नाव येण्यासाठी मी इथं आलेलो नव्हतो. मला याच्यामध्ये काहीतरी हिस्ट्री करायची होती, काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणून मी या बॉडी बिल्डिंगमध्ये आलेलो होतो. आणि मला आठवतं आहे मी माझ्या वयाच्या 15 वर्षापासून ज्या फेडरेशनमध्ये होतो ना, मी तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्याच फेडरेशनमध्ये आहे, IFBB. आणि त्यावेळेला मध्यंतरी बऱ्याच वेगवेगळ्या फेडरेशनची लोकं आली गेली. म्हणजे काही तर फेडरेशनमधून मला ना कोरे चेक माझ्यासमोर ठेवलेले होते की तू सांग तुला किती आकडा पाहिजे, तू ते कर आणि आमच्या फेडरेशनमध्ये ये. म्हणजे असं होतं की मी जर त्यांच्या फेडरेशनमध्ये गेलो तर त्यांची फेडरेशन स्ट्रॉंग होणार होती. तर अशा या पद्धतीचं हे फेडरेशनचा सगळा वाद होता, हे होता. पण मी त्यात कधीच पडलो नाही. मी प्रामाणिकपणे माझी बॉडी बिल्डिंग
आणि बॉडी बिल्डिंगमध्ये मला हिस्ट्री कशी करता येईल ह्याच्याकडे माझं नेहमी लक्ष होतं. आता तुम्ही मगाशी म्हटला की प्रत्येक बॉडी म्हणजे स्पर्धेत उतरताना ऑपोजिशनला कोण पहिला बिल्डर आहेत हे बघून आपली तयारी पण केली जाते. तर तशी ईर्ष्या असते काय प्रत्येक बिल्डर्समध्ये, किंवा बाकीचं जे आतलं पॉलिटिक्स असते ते प्रत्येक क्षेत्रात होतंच पॉलिटिक्स थोडंफार का होईना, तर ते कसं तुम्हाला सामोरं जावं लागते त्या पॉलिटिक्सला, आणि ते काय काय घडतात गोष्टी पडद्यामागं तिथे? 2018 साली जेव्हा ॲमेच्युअर ऑलिम्पिया आपल्या मुंबईमध्ये होते आणि त्या ठिकाणी मी ठरवलं होतं की आता ही स्पर्धा शेवटची करायची, कारण त्याच्या अगोदर एवढी चिटिंग झाली होती. सॅन मरिनो, हाँगकाँग आणि कुवेत बऱ्याच ठिकाणी फार चिटिंग झाली होती आणि वैतागलो होतो मी की आता ह्या कॉम्पिटिशनला काही झालं तर ठीक आहे, नाही तर आता बॉडी बिल्डिंग सोडून द्यायची. आणि त्या स्पर्धेची तशी तयारी पण केली होती मी, आणि तो चान्स मी सोडणारही नव्हतो, कारण ती स्पर्धा होती मुंबईमध्ये. जवळजवळ एक 400-500 माझे मित्रमंडळी सगळे आलेले होते आणि प्रत्येकाला इन्स्ट्रक्शन दिलेले होते, जर नंबर खरोखर नाही आहे तर आपल्याला तो नंबर नको, पण नंबर असताना जर चिटिंग झाली तर त्या ठिकाणी जेवढे जजेस असतील त्या सर्वांना फटके द्यायचे आणि त्यांच्या देशापर्यंत ती झळ पोचली पाहिजे, अशा पद्धतीने मी प्लॅनिंग केलेलं होतं. पण खरोखर नशीब माझं चांगलं की त्यांचं चांगलं माहीत नाही, त्या ठिकाणी चिटिंग झाली नाही. जो नंबर होता तो मला मिळाला, मला प्रो कार्ड त्या ठिकाणी मिळालं आणि ती नौबत आमच्यावरती आली नाही. म्हणजे त्या ठिकाणी फार वैतागलेलो होतो. ज्यावेळी तुम्ही या सगळ्या स्पर्धा एक साथ खेळायचा, तर त्यात बाकीचे बॉडी बिल्डर्स कसे सर्वाईव्ह करायचे? मी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातनंच त्याची सुरुवात झालेली होती आणि मी जशा स्पर्धा जिंकायला लागलो त्यावेळेला खरोखर माझ्या वेळचे जे काही बॉडी बिल्डर होते त्या बिचारांचे खरोखर त्यामध्ये त्यांची बरीच मोठी कुचुंबना झाली, किंवा असंही म्हणता येईल की त्यांचं एक बॉडी बिल्डिंगमधले एक स्तर पण त्यांचा वाढला. पण मी काय करायचो, मी सलग स्पर्धा जिंकत चाललो होतो आणि त्यावेळेला मला त्याची गरजही होती, कारण फायनान्शियली मी वीक असल्यामुळे त्या कॉम्पिटिशनमधून जे पैसे मिळायचे तेच मी पुढे इन्व्हेस्ट करून मी पुढच्या स्पर्धेची तयारी करत असायचो. त्यामुळे मला काही स्पर्धा सोडता येत नव्हत्या. तरी पण मी जेव्हा एका स्टेट आणि नॅशनल लेवलला मी जेव्हा टायटल्स मारायला लागलो तर खरोखर एक स्पोर्ट्स स्पिरिट किंवा एक ह्युमिनिटी म्हणून मी आता समजा की माझे एक महिन्याभरामध्ये 4-5 स्पर्धा होत आहेत, तर त्यातल्या मी 4 स्पर्धा जिंकल्यानंतर त्यातल्या 1-2 स्पर्धा मी माझे जे कॉम्पिटिटर्स असायचे त्यांच्यासाठी मी सोडायचो, जेणेकरून बाबा त्यांनाही त्यामधून काही पैसे मिळाले पाहिजे आणि त्यांनीसुद्धा कॉम्पिटिशन केली पाहिजे. तर अशा पद्धतीनं मी त्यावेळेला स्पर्धा करत असायचो. आणि मला आठवतं आहे त्यावेळेला जेव्हा मी कोल्हापूरमध्ये 2000-2001 साली होतो, तर पेपरला असे काही लेख आले होते की आणखीन किती वर्ष सुवासच, म्हणजे पेपरवाल्यांनी ते प्रश्न उपस्थित केला होता की दुसरा कोण बॉडी बिल्डर नाही आहे काय. तर त्यावेळेला मी त्यांना उत्तर दिलं होतं की म्हटलं ठीक आहे, मी स्पर्धा ह्या करत नाही, माझा जो महिन्याचा खर्च आहे तुम्ही माझा करा. त्यावेळेला कोणीच पुढं आलं नाही. मग त्यावेळेला एक जी स्टेप होती ती मी पूर्ण करून गेलो आणि जेव्हा मी स्टेटच्या मी कॉम्पिटिशन जिंकायला लागलो तेव्हा मग मी डिस्ट्रिक्ट आणि पश्चिम महाराष्ट्राच्या स्पर्धा खेळण्या मी बंद केल्या. आणि जेव्हा मी नॅशनलचे टायटल्स मारायला लागलो त्यावेळेला मग मी काही स्टेटच्या स्पर्धा बंद केल्या. तर हे खरोखर एक ह्युमिनिटी म्हणून मी माझ्या पद्धतीने ते करत गेलो होतो. आता मी जेव्हा कॉम्पिटिशन करत होतो तर त्याची एक खासियत अशी होती की त्यावेळेला खरोखर एक म्हणजे सुहास खामकर घडणार होता म्हणून एवढ्या स्पर्धा होत होत्या की काय माहीत नाही. म्हणजे आपल्या महिन्यामध्ये दिवस असतात 30-31 आणि त्या 30 दिवसामध्ये 15-15 दिवस कॉम्पिटिशन व्हायचे, म्हणजे एक अल्टरनेट डे स्पर्धा होत होती. आणि मी त्या सगळ्या स्पर्धा करत होतो आणि सगळ्या स्पर्धा जिंकत होतो. तुम्ही जर इंटरनॅशनल लेवलला एक रेशो बघाल तर एखादा एक चांगला बॉडी बिल्डर इंटरनॅशनल लेवलला वर्षातून फक्त 2 किंवा जास्तीत जास्त 4 स्पर्धा करतो आणि मी तर इकडे महिन्यामध्ये 15-15 स्पर्धा करून मी जिंकत होतो. तर ही एक माझी वेगळीच खासियत होती, ती आत्ता पण कुणीही करू शकत नाही आणि ते केलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर माझ्या आत्तापर्यंत जेवढ्या मी स्पर्धा केलेल्या आहेत त्याचं जर सगळं काढायला गेलात तर मला वाटतं हे एक गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड होऊन जाईल, एवढ्या स्पर्धा मी जिंकलेल्या आहेत. कारण माझं मला आठवत नाहीत की मी किती स्पर्धा जिंकली. तुमच्या नावावर मिस्टर ऑलिम्पिया, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा किताब आहे, तुम्ही प्रो कार्ड होल्डरसुद्धा आहात.
तर ते टायटल्स काय आहेत किंवा त्या कॉम्पिटिशन्स कशा असतात आणि त्याची प्रोसेस आता काय याच्यामध्ये कसं आहे, आपल्या डिस्ट्रिक्ट लेवलचा एक छोटा बॉडी बिल्डर बघितला तर त्याचं स्वप्न असते की कोल्हापूर श्री, मुंबई श्री असं एखादं मला टायटल मिळावं. मी जेव्हा बॉडी बिल्डिंग सुरुवात केली तर माझंसुद्धा असंच ध्येय होतं. तर माझी सुरुवात एका छोट्या कॉम्पिटिशनपासून झाली, जी कॉम्पिटिशन होती महानगरपालिकेची. ती व्यायामशाळा होती आणि त्या व्यायामशाळेच्या मर्यादित स्पर्धेमध्ये मला उत्तेजनार्थ नंबर मिळाला होता आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये माझा भाऊसुद्धा उतरलेला होता. तर तो दुसऱ्या ग्रुपमध्ये होता. त्या ग्रुपमध्ये त्याचा काहीतरी सेकंड काहीतरी आला होता आणि माझ्या ग्रुपमध्ये मी 4th आलो होतो. म्हणजे उत्तेजनार्थ म्हणून मला तो दिलेला होता, एक प्रोत्साहन म्हणून. तिथून सुरुवात झाल्यानंतर कॉम्पिटिशन एकापाठोपाठ एक होत गेल्या. तर त्या कॉम्पिटिशनमध्ये एक कामगारश्री अशी एक स्पर्धा असायची, जे कामगारांची मुलं असतात त्यांच्यासाठी स्पर्धा ऑर्गनाईज केली जायची. तर त्यामध्ये माझा एक 3रा क्रमांक आला आणि तिथून जी सुरुवात झाली माझ्या बॉडी बिल्डिंगला, तर ती कधी थांबली नाही. मग त्यामध्ये कोल्हापूर श्री कितीतरी वेळेला, म्हणजे ते आता मलाच आठवत नाही की मी किती वेळेला कोल्हापूर श्री झालो आहे. पश्चिम महाराष्ट्र श्री, ते पण कितीतरी वेळेला. महाराष्ट्र श्री, तर महाराष्ट्र श्रीचं रेकॉर्ड होतं काहीतरी 4 वेळाचं. तर ते रेकॉर्ड मी 1दा 2दा 3दा 4दा करत नंतर ते माझीच रेकॉर्ड मी तोडत ती 8 वेळा महाराष्ट्र श्री हा किताब मी पटकवला. त्यानंतर मिस्टर इंडिया एक अशी कॉम्पिटिशन होती की आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला आमचे सर बिभीषण पाटील सरांनी ज्युनियर मिस्टर इंडिया त्यांनी जिंकलेला किताब होता. पण सिनियर मिस्टर इंडिया आपल्या कोल्हापूरला अजून कोणी आणलेला नव्हता. तर 2004 साली तो किताब मी आणला आणि तो एक म्हणजे हिस्ट्री झाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये. पश्चिम महाराष्ट्राचा होणारा पहिला खेळाडू ठरलो. तर मग त्यानंतर मिस्टर इंडिया प्रत्येक वर्षी होत गेल्या आणि प्रत्येक वर्षी मी जिंकत गेलो, 1दा 2दा करत. तर ते 9 वेळा रेकॉर्ड होतं मिस्टर इंडियाचं. तर ते मी 10 वेळा जिंकल्या आणि तो एक रेकॉर्ड झाला माझा. त्यानंतर बघितलं तर मिस्टर एशियाचा तर आपला कोल्हापूरच्या या शहरातला किंवा गावातला विचारही करू शकत नव्हता. कारण खूप म्हणजे बॉडी बिल्डिंग क्षेत्रात आपण खूप मागे होतो, खूप म्हणजे खूप. कारण जर बघितलं तर आपल्या इथं फक्त कुस्ती खेळली जात होती आणि जेव्हा आम्ही बाहेर कॉम्पिटिशन खेळायला जायचो ना, तेव्हासुद्धा काही बॉडी बिल्डर आम्हाला तिकडचे म्हणजे मुंबई पुण्याचे हिनवायचे की अरे तुमचं काम नाही रे, तुम्ही जावा आणि कुस्ती करा, अशा पद्धतीनं आम्हाला ते हिनवायचे. तर इथून जाऊन कोल्हापूरमध्ये जाऊन त्या एक स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी आपण अशा पद्धतीने जिंकल्या की त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण हिस्ट्री करत गेलो. 10 वेळेला मिस्टर इंडिया, मिस्टर एशिया आपल्या महाराष्ट्राला तर कधीच नव्हता. आपल्या देशाला 1980 नंतर म्हणजे प्रेमचंद डोंगराच्या नंतर मी आणला, ते 2010ला. त्यानंतर मग ॲमॅच्युअर मिस्टर ऑलिम्पिया, त्यामध्ये मेडल आणणारा मी आपल्या कोल्हापूरचा, महाराष्ट्राचा, देशाचा पहिला. मिस्टर वर्ल्ड, त्यामध्ये मी मेडल आणले. त्यानंतर आत्ताचं म्हणजे 18-19च्या काळामध्ये आपल्या देशाचा पहिला प्रो बॉडी बिल्डर. म्हणजे प्रो बॉडी बिल्डर म्हणजे काय असतं हेच आपल्या देशाला माहिती नव्हतं, तर ते माहिती करून दिलं. एक प्रो लीग चालू झाली. आता प्रो कार्ड काय असतं, प्रो बॉडी बिल्डर्स काय असतं, हिची सगळी सुरुवात झाली. आता प्रो म्हणजे काय असतं, आम्ही ज्या एवढ्या स्पर्धा करत होतो, कोल्हापूर श्री, महाराष्ट्र श्री, मिस्टर एशिया, मिस्टर वर्ल्ड, ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या सगळ्या ॲमॅच्युअरमध्ये येत होत्या. आणि ज्या ऑलिम्पिया म्हणतो आपण स्पर्धा, ती प्रो लेवलची असते. तर त्यासाठी काय करावं लागतं, त्यासाठी आपल्याला प्रो कार्ड मिळावं लागतं ती स्पर्धा जर खेळायची असेल. आता आपण रॉनी कोलमन, जय कटलर, फिल ही ती जी बघतोय, हे खेळाडू त्या लेवलला पार्टिसिपेट करतात. आणि तिथं जर जायचं आहे ना, तर तुम्हाला पहिला प्रो कार्ड पाहिजे, तर तुम्ही त्या स्पर्धेला जाऊ शकता. अशी ती स्पर्धा असते आणि त्याच्यासाठी पहिला प्रो होणं गरजेचं होतं. तर ते प्रो व्हायचं कसं हेच कोणाला माहिती नव्हतं. तर ते प्रो होण्यासाठी काही इंटरनॅशनल शो होतात, जसे की मिस्टर वर्ल्ड,
ॲमॅच्युअर ऑलिम्पिया, आर्नॉल्ड क्लासिक. तर ह्या स्पर्धेमधून त्यांची एक टीम असते वर्ल्ड बॉडी बिल्डिंग असोसिएशनची. तर त्यांना वाटलं की ह्याच्यामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की ते पुढे जाऊ शकतो आणि त्यामध्ये तो एवढा चांगला आता आहे, तर त्याला ते प्रो कार्ड दिलं जातं आणि मग त्यामधून तो प्रो कार्ड मिळाल्यानंतर मग प्रो बॉडी बिल्डरांच्यामध्ये तो पार्टिसिपेट करू शकतो. ह्या असं त्याचं त्या प्रो बॉडी बिल्डिंगसाठी जाण्याचा एक मार्ग आहे. तर तो आपण सुरुवात करून दिला आणि त्याच्या पाठोपाठ आता कितीतरी प्रो कार्ड आपल्या देशाला मिळालेले आहेत. खरंच तुम्ही बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात क्रांती घडवून आणली असं म्हणायला हरकत नाही. बरोबर. कारण आपल्या महाराष्ट्रातला, कोल्हापूर जिल्ह्यातला ते मेंटली तेवढा विचारच करू शकत नव्हते की आपण त्या ठिकाणी पोचू शकतो. कारण नाही बाबा, अरे ते आपण करू शकत नाही सुहास, नाही असं आहे तसं. मी जे काही सिनियर बॉडी बिल्डरांशी मी बोलायचो त्यावेळेला, तर ते अरे नाही रे आपण त्यांना बीट नाही करू शकत. तर मी विचार करायचो अरे असं काय आहे त्यांच्यामध्ये की आपण नाही, ते पण हाडामासाची माणसं आहेत, आपणही तसंच आहे, तेही तेच खातात, आपणही खातो, आपणही करू शकतो. आणि ते कुठंतरी माझ्या डोक्यात होतं आणि मी माझं त्यामध्ये सातत्याने काम चालू ठेवलं आणि मी ते अचीव केलं. आता इतक्या सगळ्या कॉम्पिटिशन्स ज्या तुम्ही खेळलात त्यातली मार्किंग स्कीम कशी असते किंवा जज कोणत्या बेसिसवर मार्क देतात प्रत्येक बॉडी बिल्डरला? ह्याच्यामध्ये कसं आहे, बॉडी बिल्डिंग हा आमचा खेळ जो आहे तो अगदी नजरेचा खेळ आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, बॉडी बिल्डर स्टेजवरती उभे असतात आणि एक एक्झाम्पल सांगतो आहे, आणि खाली समजा 5 जज आहेत, तर ते 5 जज असतात, ते वरती उभा राहिलेल्यापैकी समजा आता 5 जजनी एका बॉडी बिल्डरला फर्स्ट म्हणून 3 जजनी दिला आणि बाकी दुसरे जे 2 आहेत त्यांनी कोणाला तरी दुसऱ्याला दिला. तर ज्याचं जे नंबर आहे ते जास्त जजनी दिला त्याला तो नंबर दिला जातो. तर हे जो खाली बसलेला जज असतो तो पेन फिरवतो आणि त्याच्यावरती त्याचं भवितव्य असतं. तर हे असं मार्क दिले जातात आणि त्यामध्ये मग नंतर तो माईकवरती रिझल्ट डिक्लेअर केला जातो. तुमचे आयडल्स कोण आहेत या क्षेत्रातले? बॉडी बिल्डिंगमध्ये जर बघाल तर माझं पहिल्यापासून आर्नॉल्ड हे माझं आयडल होतं आणि मी त्यांना बघूनच बॉडी बिल्डिंग स्टार्ट केली. मी त्या आयडल्सपैकी त्यांना कधी भेटण्याचा योग आला आहे तुमचा? आर्नॉल्डना मी जेव्हा US ला मी कॉम्पिटिशन करायला गेलो होतो आर्नॉल्ड क्लासिक, त्यावेळेला माझी त्यांची भेट झाली होती. त्यावेळेला तो एक वेगळाच एक रोमांचकारी क्षण होता लाईफमधला, माझा एक आनंदाचा क्षण होता तो. तर मग अशी तुम्ही मुंबईत राहिलेल्याचं वर्णन जे केलं, म्हणजे मुंबईत तुम्ही शिफ्ट झाला आणि तिथून बॉडी बिल्डिंगसाठी तुम्ही मुंबईत गेलेला. इथं जेव्हा मला मी कोल्हापुरातून जेव्हा गेलो ना, तर कोल्हापूरमध्ये मी स्टेशन रोडला सायकल पंक्चरचे दुकान होतं आपलं आणि पानपट्टी. तर तिथे आम्ही पंक्चर काढायचो आणि दिवसभर तिथं असायचो. सकाळी माझं स्कूलनंतर कॉलेज आणि संध्याकाळी जिमला जायचो. तर एक 2000च्या आसपास ना ते अतिक्रमणमध्ये सगळं आमचं ते काढलं. म्हणजे माझ्याकडं काम शिल्लक राहिलेलं नव्हतं काय, तर मी बेरोजगार झालो होतो. आणि त्याच वेळेला मी बॉडी बिल्डिंगही चालू होती आणि कोल्हापूरमध्ये चांगलं नाव माझं झालेलं होतं आणि मी छोट्या छोट्या स्पर्धा इथले जिंकायचो. त्यावेळेला मी एक 18-19 वर्षाचं होतो मी. तर मला आठवतं आहे ते माझे सगळं अतिक्रमणमध्ये गेल्यानंतर मी काम शोधत होतो. तर एका स्पेअर पार्टच्या दुकानात कामही बघितलं मी. 1,500 रुपये पगार होता, म्हणजे मिळणार होता. आणि त्याच काळामध्ये शाहू शुगर फॅक्टरी, म्हणजे विक्रमसिंग घाडगे साहेबांची ती शुगर फॅक्टरी, त्यामध्ये त्यांची बॉडी बिल्डिंगची स्पर्धा त्यांनी ऑर्गनाईज केलेली. आणि त्यांचा एक बॉडी बिल्डर होता सुरेश कांबळे नावाचा. तर त्या कॉम्पिटिशनला म्हटलं आता ती कॉम्पिटिशन करू आणि मग कामावरती जाऊ असं मी प्लॅनिंग केलं. आणि माझ्या लाईफमधला तो टर्निंग पॉईंट ठरला इथे. झालं काय, कॉम्पिटिशनला गेलो तर सुरेश कांबळे म्हणजे त्यावेळेचा चांगला बॉडी बिल्डर होता. पण त्या स्पर्धेच्या आधीच एक 2-3 महिने आधी मी त्याला बीट केलेलं होतं कॉम्पिटिशनला. आणि त्या कॉम्पिटिशनला जेव्हा गेलो ना, तर आमचे बिभीषण पाटील सर म्हटले, अरे सुहास तू तिथं कामाला आहे, त्याला मानधन आहे आणि तू तर त्याला बीट केलेलं आहेस. ते बोलले तू त्याला परत इथं जर बीट केलंस तर त्याची नोकरी जाईल, त्याच्या पोटावर पाय येईल. मी पण थोडासा भावूक झालो. म्हटलं बरोबर बोलत आहे म्हटलं सर, मग काय करू? काय नाही बोलते, तू उतरू नको या स्पर्धेला. मग मी थोडासा भावूक झालो. म्हटलं ठीक आहे. आणि मी जायच्या तयारीत होतो
आणि तेवढ्यात जाणार तिथं त्या कॉर्नरला तो असा अगदी म्हणजे छाती काढून उभा आहे, कोण यायचं तो येऊ दे, मी कोणाला घाबरत नाही, असं तसं. मग माझं डोकं फिरलं. म्हटलं ह्याला आम्ही ह्याच्याबद्दल एवढा आपुलकीने विचार करलो आणि हा काय असा. मी गेलो आणि वजनावरती उभं राहिलं. म्हटलं मी सर उतरणार, काय व्हायचं ते होऊ दे. मग तिथं वजन दिलं. तिथला एक माझा मित्र होता कागलमधला, एक पंकज म्हणून त्यावेळेचा. त्याने म्हटलं नाही सुहास, तुला उतरायलाच पाहिजे, आम्हाला काय करायचं आहे ते. मी उतरलो त्या स्पर्धेला आणि त्या ठिकाणी त्याला बीट केला. आणि माझं नशीब चांगलं होतं की त्यावेळेला विक्रमसिंग घाडगे स्वतः ती स्पर्धा बघायला होते. त्यांनी मला बघितलं आणि म्हटले, अरे तुला आम्ही नुसतं पेपरमध्येच बघतोय म्हटले, आज तुला समोर बघायचे आम्हाला चान्स मिळाला. मला विचारले काय करतो आहेस. त्यांना थोडक्यात सांगितलं. म्हणले एक काम कर, उद्या तू मला ऑफिसला येऊन भेट. म्हटलं ठीक आहे. ऑफिसला जाऊन भेटलो त्यांना. दुसऱ्या दिवशी मी आणि एक माझा मित्र सचिन म्हणून आतमध्ये गेलो. साहेबांनी माझ्यावर 1 तास माझ्यावर बसले आणि त्यांनी माझी सगळी माहिती घेतली. म्हटलं बरं ठीक आहे, मग आता पुढे काय करणार आहेस. म्हटलं काय नाही, एक काम बघून आलो आहे म्हटलं, तिथं मला 1,500 पगार मिळणार आहे. म्हटलं ते काम करायचे दिवसभर आणि संध्याकाळी बॉडी बिल्डिंग, सकाळी कॉलेज. म्हटलं एक काम कर, आता तू कुठं कामाला जाऊ नको, ते 1,500 जे मिळणार आहे ते तुला मी देतो, तू फक्त तुझी बॉडी बिल्डिंग आणि कॉलेजकडे लक्ष ठेव. म्हटलं ठीक आहे. त्यांनी सपोर्ट जो केला होता ना तो फार महत्त्वाचा होता मला. माझ्यावर मित्र आला होता सचिन, त्याला म्हटलं ह्याला बघ म्हटलं, हिचं सोनं करून दाखवतो मी. आणि तिथनं निघालो. त्याने 3 महिने बघितलं. 3 महिन्यानंतर मला पुन्हा बोलवलं. म्हटले की पुढं काय करायचं आहे तुला सुहास. म्हटलं मला मुंबईला जायचं आहे. मुंबईला काय बोलले, अरे बोलले पंजाबला जा, दिल्लीला जा, तिथं वातावरण आहे, मुंबई पोल्युटेड आहे, काय आहे. मी म्हटलं बॉडी बिल्डिंगची सगळ्यात टॉपची टीम तिथं आहे म्हटलं, त्यामुळे तिथं जायला लागणार मला. बोलले ठीक आहे. मग ते म्हटले काय माहिती घेतलीस का. म्हटलं हो. म्हटलं जवळजवळ 35-40 हजार रुपये खर्च आहे. म्हटलं अरे बराच खर्च आहे हा. मग त्यावेळेला त्यांनी मला म्हटले मी एवढा तर करू शकत नाही, पण मी 25,000 रुपये तुला द्यायची तयारी दाखवतो. तर त्यांनी त्यावेळेला मला 25,000 रुपयाचं स्पॉन्सरशिप दिली आणि त्यांनी ती मदत केली, त्यामुळे मी मुंबईला जाऊ शकलो. मग मुंबईला गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं होतं तुझी राहायची सोय आहे का. मी त्यांना असंच आपलं आहे म्हणून सांगितलं होतं, पण माझी सोय नव्हती. तर काही ठिकाणी तिथं बघितलं म्हणजे राहायची सोय नव्हती आणि कधीकधी त्या ज्या ठिकाणी सध्या मी राहायला होतो तिथं गर्दी झाली की आम्हाला कधीकधी फुटपाथवर जायला लागायचं. तर एक महिनाभर असा काढला. तर आमच्या कारखान्याचे एक राम कदम, तुम्ही कुस्तीचे ऐकले असतील, राम सरनाईक काय, राम सारंग सर नाव ऐकलं असेल. तर ते आमच्या शाहूसागर कारखान्याचेच. तर ते स्वतः आले. म्हटले काय बिल्डर कसं काय चालू आहे सगळं. म्हटलं छान चालू आहे. तयारी कशी चालू आहे. म्हटलं हो जोरात आहे एकदम. हो म्हटले दिसते. तर राहायची सोय कशी आहे. म्हटलं एकदम बेस्ट आहे. ते म्हटले चला म्हटले आता सगळं साहेबांना समजलं. म्हटले इथं राहायची सोय नाही आहे तुमची सोय केली आहे म्हटले चला. मग त्याने माझी तिथं माटुंगा तालमीमध्ये राहायची सोय केली आणि तिथं राहिलो आणि तिथनं मग माझी बॉडी बिल्डिंगची सुरुवात झाली. मग तिथंच मी जवळजवळ 7 ते 8 वर्ष मी तिथं राहिलो. तिथं दुसरे कोणते पैलवान होते तुमच्याबरोबर. त्या ठिकाणी मी जिथं राहिलो होतो तिथं माझं नशीब एवढं चांगलं होतं की आपल्या देशातले सगळे टॉप मोस्ट पैलवान त्या ठिकाणी होते. दिलीप सिंग गाडीवाला, सुनील कुमार सिंग, बबन काय पाचपुते, बबनराव पाचपुते, पुन्हा सुशील कुमार, परत नरसिंग यादवचा भाऊ, परत योगेश दोडके, काकासाहेब पाटील, म्हणजे सगळे टॉपमोस्ट जेवढे पैलवान होते ते त्या ठिकाणी राहिलं होते. आणि त्यामुळे त्या तालमीतसुद्धा एक जवळजवळ 35 शिवछत्रपती पुरस्कार त्या ठिकाणी होते. एक वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं. तर मला वाटते त्या जागेचं एक कुठेतरी म्हणावं लागेल की त्या जागेमध्ये मी राहिल्यामुळे मला एवढं यश संपादन करता आलं. तर ते सगळे पैलवान होते आणि तुम्ही तिथं बॉडी बिल्डिंग करत होता, तर ते कॉम्बिनेशन कसं होतं त्यांच्याबरोबर. कॉम्बिनेशन फार वेगळं होतं. पण जे म्हणतात ना जो करणारा असतो तो कुठेही करत असतो. त्या ठिकाणी मी फार स्ट्रिक्ट ते केलं आणि त्यामध्ये मी त्या गोष्टीमुळे मी जिंकून गेलो. एवढी सगळी जी अचिव्हमेंट केल्यानंतर, एवढ्या सगळ्या स्पर्धा जिंकल्यानंतर, एवढी प्रसिद्धी तुम्हाला भेटली, आत्ता तुम्ही एक वेगळ्याच लेवलला गेलेले आहात. तर
हे सगळं करत असताना तुम्ही आत्ता एक क्लास 1 ऑफिसरसुद्धा आहात. तर ती पोस्ट सांभाळणे, बॉडी बिल्डिंग, फॅमिली आणि फेम ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स कशा करताय? याच्यामध्ये काय म्हणजे अगदी मी स्कूलमध्ये असल्यापासूनच मला हार्डवर्कची सवय आहे आणि तशा पद्धतीचंच माझं आत्तासुद्धा शेड्यूल आहे. म्हणजे सकाळी अगदी माझं जर बाहेर कुठं काही काम असेल तर अगदी कधी सकाळी 6 वाजल्यापासूनच माझं शेड्यूल सुरू होतं. 6ला घरातून बाहेर पडलो की मग दिवसभर माझं काम आटपून संध्याकाळचं वर्कआउट करूनच मग घरी. नाहीतर नॉर्मल वेळेला माझं कसं असतं, मी 9ला ऑफिससाठी निघालो, सकाळी उठून कार्डिओ पहिला माझं वर्कआउट, त्यानंतर 9ला ऑफिसला जायचं, दिवसभर ऑफिसचं काम, 5-6ला ऑफिसमधून निघाल्यानंतर जिमवर जाणे, माझा स्वतःचा वर्कआउट करणे आणि बाकीचे ज्या काही मीटिंग्स असतील त्या मीटिंग्स करून घेणे आणि घरी वापस जवळजवळ 11-12च्या आसपास मी घरी येतो. आणि त्यामध्ये जर काही शेड्यूल असेल, म्हणजे आता एखादं सोशल काही वर्क असेल, बाहेर कुठं व्हिजिट करायची असेल तर त्यामध्ये मग थोडं मला शनिवार रविवार जो मिळतो त्यामध्ये मला ते ॲडजस्ट करावं लागतं. फॅमिलीसाठी टाईमसुद्धा तो माझा शनिवार रविवारचं ह्या काळातच होत असतो. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मेंटल हेल्थ बॅलन्स कशी करताय? म्हणजे स्ट्रेस लेवल कशी मॅनेज करताय तुमची? स्ट्रेस लेवल म्हणजे बॉडी बिल्डिंग करत असताना मी जिममध्ये एवढा टाईम घालवलेला आहे ना, तर मला आयुष्यामध्ये कधी मला स्ट्रेस आला असं मला कधी वाटलं तर मी जिममध्ये जात असतो आणि मी स्वतःचा वर्कआउट करत असतो. तर त्या वर्कआउट करत असताना माझा खरोखर स्ट्रेस लेवल माझी कमी आलेली कितीतरी वेळेला मला जाणीव झालेली आहे. त्यामुळं मला जेव्हा कधी स्ट्रेस वाटतो त्यावेळेला मी जिममध्ये जाऊन मी माझा वर्कआउट करतो. तर मगाशी तुम्ही जो ह्याचा एक स्पर्धेचा किस्सा सांगितला, जी स्पर्धा तुमच्या लाईफमधली टर्निंग पॉईंट होती, ते त्यानंतरनं सुहास कामकर कोण आहे हे सगळ्यांना कळालं, देशाला कळालं पूर्ण. तर त्याच्या आधीचे सुहास कामकर आणि त्यानंतर ज्यावेळी तुम्ही लोकांच्या समोर आलात, ह्यानंतर तुमच्या पर्सनल आयुष्यात काय फरक पडला जाणवला तुम्हाला? म्हणजे कोल्हापुरात होतो त्यावेळेला खरोखर पश्चिम महाराष्ट्रात मी सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जेव्हा इकडं कुठं फिरायचो त्यावेळेला रस्त्याने जाताना अगदी मला लोकं ओळखायची. तर तो एक मला असा तो अनुभव होता. पण मी मुंबईला गेलो होतो तेव्हा मला तिकडे कोण ओळखत होतं. मी तेव्हा एक त्या गर्दीचा भाग होतो, मुंबईच्या गर्दीचा भाग होतो. पण जेव्हा ती शिवशंकर श्री इंडिया लेवलची जेव्हा कॉम्पिटिशन झाली त्यानंतर मात्र मला जो फेम मिळाला तो म्हणजे अगदी मुंबईतसुद्धा फिरताना मला रस्त्यातून जाताना किंवा दिसलं तर अरे सुहास कामकर गेला बघ, अशा पद्धतीचं हे व्हायला लागलं. आणि जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, दिल्ली असेल, पंजाब असेल, जिकडं तर तिथं माझ्या नावाने मला ओळखत होते. तर हा फार मोठा फरक होता आणि तो माझ्या लाईफमधला चेंज होता. तुम्ही कोल्हापूरसारख्या शहरातून मुंबईत गेलात, तुमचं नाव मोठं केलं आणि भरपूर गोष्टी कमावल्या आयुष्यात आणि त्यात तुमच्याबरोबर भरपूर लोक होते, जसे विक्रमसिंह घाडगे सर होते, विभीषण पाटील सर होते, याचबरोबर अजून अनेक मित्रमंडळी असतील, घरातले असतील, एवढे सगळे लोक आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही आता परत मागे तो प्रवास बघताय किंवा कोल्हापूरकडं बघताय, आपल्या शहराकडं, तर तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्ही या सगळ्या लोकांना काय सांगाल आत्ता आणि आजच्या जनरेशनला पण, आमच्या यूथला काय संदेश द्याल तुम्ही? सुहास कामकर घडत असताना खरोखर माझ्या घरच्यांनी फार सपोर्ट केला. त्यावेळेला मला कसलं प्रेशर दिलं नाही माझ्यावर की तू हे कर ते कर. त्यामुळे कुठंतरी मी घडलो असं मला वाटते. आणि बॉडी बिल्डिंग करत असताना माझ्या घरच्यांच्याच बरोबर माझे मित्र, जसे की आता माझा मित्र विनय आहे, सचिन आहे, माझ्या आजूबाजूला काही मित्र माझे आहेत, या सगळ्यांच्या त्यावेळेच्या सपोर्टमुळे मी जेव्हा कॉम्पिटिशनला जायचो तर ही मंडळी माझ्यावर नेहमी असायची. सुयोग मगदूम, विनय कळंत्रे, सचिन ढवण, निलेश केने, विशाल केने, निलेश पिशे, सँडी पाटील, खरोखर अशी बरीच नावं घेण्यासारखी आहेत. ती खरोखर माझ्यावर सातत्यानं असायची आणि त्या वेळेला मला मोटिवेट करायला हर एक ठिकाणी, म्हणजे आता ती महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर कुठं कानाकोपऱ्यात असलं तर त्या ठिकाणी ते येऊन मला नेहमी मोटिवेट करायचे. आणि हे करत असताना माझा फार हार्डवर्क, म्हणजे बाकीचे जेव्हा कुठे एखाद्या पार्टीला जात आहेत किंवा कुणाच्या लग्नाला जात आहेत तर ते क्षण मी कधी मिस केलेले आहेत, कारण ह्या बॉडी बिल्डिंगमुळे. आणि ते सगळं करून जेव्हा एका स्टेजला पोचलो आणि मागे बघतोय तर फार काही बदललेलं आहे आणि मी कुठंतरी पोचलेलो आहे. तर मला असं वाटतं आहे की यूथ जनरेशनला मला असं सांगावं, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रामध्ये खरोखर सातत्य आणि प्रामाणिकपणे त्यामध्ये तुम्ही काम करत राहा. यश आज नाही तर उद्या नाही तर परवा हे 100% मिळणार. असं जगात कुठलंही क्षेत्र नाही
ज्या ठिकाणी आपण खरोखर अपयशीच होतो आहे असं कधी होऊ शकत नाही. तर तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी खरोखर सातत्य ठेवा आणि 100% त्यामध्ये झोकून द्या. तुम्ही त्यामध्ये यशस्वी होणार आहे 100%. आपण आत्ता बघतोय की कोविड नंतरनं 2018-19 नंतरनं हार्ट अटॅक वगैरेच्या केसेस वाढत चाललेले आहेत. जे लोकांनी त्या दरम्यान काय काय जे केलं, वर्कआउट्स केले, केमिकल्स जे बॉडीत गेलेले आहेत त्या भरपूर रेट्स वाढलेले. आता काही काही सेलिब्रिटी लोक पण हार्ट अटॅकने गेलेले आहेत, जिम वर्कआउट केल्यानंतरनं केसेस झालेले आहेत त्या. तर यामागं काय कारण असावं तुम्हाला वाटते? नाही, कोविडनंतर आणि आता ते मध्ये सुद्धा त्या कोविशिल्डच्या जे ऑनर होते त्यांनीसुद्धा डिक्लेअर केले की त्यांच्यामुळे काही प्रमाणामध्ये लोकांना अटॅकसुद्धा आले. तर मला काय वाटतं आता जे झालेलं आहे त्याला कोणी थांबवू शकत नाही किंवा काय करू शकत नाही. पण ह्याच्यावरती खरोखर मला असं वाटतं आहे की हेल्थी डाईट खाणे आणि त्याचबरोबर शारीरिक वर्कआउट काहीतरी करणे, व्यायाम करणे आणि त्याच्यापासून आपलं संरक्षण करणे आणि त्याच्यापुढे जाऊन वर्षातून निदान 1 ते 2 वेळा आपल्या शरीराची पूर्ण टेस्ट करून घेणे हे एक महत्त्वाचं आहे मला वाटतं. जर ह्या जर गोष्टी केल्या तर मला वाटतं याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी चांगलं वाचू शकतो. आणि गरजेचं आहेच ते, कारण हार्ट अटॅक येणार असेल तर त्याची लक्षणं 2-4 वर्षापूर्वीपासूनच दिसतात असं म्हणतात. दिसायला चालू होतात, त्यामध्ये मग ते कॅलेस्ट्रॉल तुमचं असेल किंवा काय ते किती वाढले, क्रिएटिन किती वाढले, हे सगळ्या गोष्टी जर दिसल्या तर त्याच्यावरती नक्की आपण कंट्रोल करू शकतो. धन्यवाद सर, खूप भारी वाटलं तुमच्याबरोबर संवाद साधून आणि थँक्यू. तुम्ही इथं आलात, आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी चर्चा केल्या. थँक्यू. मलाही तुम्हा सर्वांना भेटून फार छान वाटलं आणि तुम्हाला ऑल द बेस्ट. नमस्कार, मी सुहास खामकर, इंडियाचा फर्स्ट IFBB प्रो आणि इव्हॉल्विंग संडे या ठिकाणी यांचा आज या ठिकाणी आमचा टॉक शो झाला. त्यामध्ये खरोखर त्यांच्या सर्व टीमला भेटलो. मला फार छान वाटलं सर्वांना भेटून. तुमच्या टीमला माझ्याकडून ऑल द बेस्ट. पुढे फार चांगलं काम करायला अशी अपेक्षा करतो. फारच इंटरेस्टिंग असा हा एपिसोड झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी हा एपिसोड पहा, सर्वांना पाहायला सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू.